नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसच, विद्यार्थ्यांची बस आदळली संरक्षण कठड्याला आणि शिवरायांच्या नव्या पुतळ्याची उभारणी कधी? कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। आता पाहूया सविस्तर बातम्या। कणकवली तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावर नांदगाव ओटव फाटा पुळवद इथं असलेल्या संरक्षण कठड्याला आदळून पुणे ते ओरोस पर्यंत विद्यार्थ्यांची सहल घेऊन जाणारी एसटी बसचा मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास अपघात झाला। सुदैवाने या अपघातामध्ये काही विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत वगळता इतर मोठी इजा नसल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकलाय। मध्यरात्री गाढ झोपेत 2 वाजता अपघाताचा मोठा आवाज आला। अपघाताची भीषणता मोठी होती, मात्र या अपघातात एसटी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। अपघाताचा आवाज महामार्गालगत बाजूला असलेल्या नांदगाव पोलीस पाटील ऋषाली मोरजकर यांना आला। त्यांनी याबाबत तातडीने मदत मिळवण्यासाठी बाजूलाच असलेले सामाजिक कार्यकर्ते भूपेश मोरजकर यांना संपर्क केला आणि त्याबाबतची माहिती दिली। लगेचच पोलीस पाटील ऋषाली मोरजकर, भूपेश मोरजकर, केदार खोत, प्रभाकर म्हसकर, दीक्षा मोरजकर यांनी तात्काळ धाव घेत जखमींना मदत केली। घाबरलेल्या मुलांना धीर दिला, तसेच येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांनीही मदतीसाठी पुढाकार घेतला। किरकोळ जखमींना तातडीने 108 रुग्णवाहिकेतून कणकवली उपजिल्हा रुग्णालय इथं दाखल करण्यात आलं। तसेच अपघाताची खबर नांदगाव पोलीस पाटील ऋषाली मोरजकर यांनी कणकवली पोलीस ठाण्यात दिली। अपघाताची माहिती मिळताच पोलीस हवालदार चंद्रकांत झोरे, चंद्रकांत माने तसेच महिला पोलीस प्रणाली जाधव यांनी श्री सद्गुरू संगीत कला आणि सांस्कृतिक मंडळ सावंतवाडी नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आणि सद्गुरू संगीत विद्यालय सावंतवाडीचे संचालक गुरुवर्य निलेश मेस्त्री यांच्या निर्मिती आणि संकल्पनेतून सलग 7व्या वर्षी खास त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त हे चांदणे फुलांनी जुन्या नव्या हिंदी आणि मराठी गीतांचा, मराठी चित्रपट गीतांचा, सदाबहार नजराणा, नृत्याविष्कार या कार्यक्रमांचं आयोजन सावंतवाडी इथं करण्यात आलं। जनरल जगन्नाथराव भोसले शिव उद्यान सावंतवाडी इथं ही मैफिल पार पडली। मध्यम के संग जैसे पंचम, मध्यम के संग जैसे पंचम, दोनों को एक बना। छोटे से कसूर पे ऐसे हो खफा, रूठी तो हुजूर थे मेरी क्या खता। चपलम चपलाई रे दुनिया को छोड़ तेरी गली आई रे आई रे आई रे। चतुर नार करके सिंगार बरसा गगन सागर सदब परसन गगन सदब मगर चतुर नार करके सिंगार। हाथ दिल साद मल देओ, ये देख के दिल झूमा, लिप्तार ने अंगड़ाई दीवाना हुआ बात। सुनहरा तेरी जवानी तौबा तौबा रे, दिलरुबा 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 ओ दिलरुबा मोहिया, घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया, घर मोरे परदेसिया, जमुना रे बालमा, सावन भी जाए हाय रे, सावन भी जाए। सत्ता स्थापनेच्या दाव्यानंतर महायुतीने पत्रकार परिषद घेतली। यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंना मंत्रिमंडळात राहण्याची विनंती केल्याची माहिती दिली। राज्यामध्ये नवीन मंत्रिमंडळ स्थापन करण्याकरता आमचा दावा आम्ही पेश केलेला आहे। माननीय राज्यपालांनी आमचा दावा त्या ठिकाणी घेतल्यानंतर आम्हाला
5 तारीख संध्याकाळी 5:30 वाजता शपथविधीची वेळ नेमून दिलेली आहे. आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, जनसुराज्य पक्ष, युवा स्वाभिमान पक्ष, रासप आणि अपक्ष अशी एक मोठी महायुती या ठिकाणी झालेली आहे. या सगळ्यांच्या सहीचं पत्र हे आम्ही दिलेलं आहे. मी विशेष आभार मानतो आमच्या शिवसेनेचे अध्यक्ष आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजींचे की त्यांनी शिवसेनेच्या वतीनं माझ्या समर्थनार्थ पत्र दिलं आणि महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून माझा शपथविधी करावा अशा प्रकारची विनंती त्यांनी माननीय राज्यपालांना केली आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी देखील त्याच आशयाचं पत्र देऊन मला मुख्यमंत्री म्हणून शपथ द्यावी अशा प्रकारची विनंती केलेली आहे. आमच्या मित्रपक्षांनी देखील तशाच प्रकारची विनंती केली आहे आणि या सगळ्यांच्या विनंतीचा मान ठेवून माननीय राज्यपाल महोदयांनी आम्हाला निमंत्रित केलेलं आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या उपस्थितीत उद्या 5:30 वाजता हा सोहळा आझाद मैदान या ठिकाणी पार पाडला जाणार आहे. तिन्ही पक्षांचे नेते आम्ही त्या ठिकाणी उपस्थित असू. साहजिक आपला प्रश्न असणार आहे की किती लोकांच्या शपथविधी होतील वगैरे, याची माहिती तुम्हाला संध्याकाळी दिली जाईल. किती लोकांचा शपथविधी होईल या संदर्भातली सगळी माहिती जी आहे ही संध्याकाळी दिली जाईल. सगळे निर्णय आम्ही एकत्रितपणे यापूर्वीही घेतले आहेत आणि यापुढे देखील आम्ही एकत्रितपणे निर्णय घेणार आहोत. मुख्यमंत्री पद किंवा उपमुख्यमंत्री पद हे आमच्याकरता एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे. आम्ही तिघही एकत्रितपणे आजपर्यंत निर्णय घेत आलो आहोत आणि पुढेही राज्याच्या प्रगतीकरता एकत्रितपणेच निर्णय हे या महायुतीच्या सरकारमध्ये होतील हा मला विश्वास आहे. मी स्वतः काल माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांना भेटून त्यांना विनंती केली की शिवसेनेच्या वतीनं त्यांनी मंत्रिमंडळात राहावं आणि मी त्यांना हे देखील सांगितलं की शिवसेनेच्या आमदारांची आणि महायुतीच्या सगळ्या आमदारांची देखील या ठिकाणी ही इच्छा आहे. त्यामुळे त्यांचाही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल हे मला या ठिकाणी पूर्ण मला खात्री आहे. त्यामुळे आम्ही तिघही, दादा असतील, शिंदेसाहेब असतील आणि मी असेल आणि अर्थातच आमचे पक्षाचे इतर जे नेते आहेत आणि मित्रपक्ष आहेत, एकत्रितपणे चांगलं सरकार हे महाराष्ट्राला देण्याचा प्रयत्न करू. विशेषतः आम्ही जी काही आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण करण्याकरता सर्व प्रकारचे प्रयत्न करून ती आश्वासनं आम्ही पूर्ण करू हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. देशाचे आमचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नड्डाजी, देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह, त्याचप्रमाणे आमच्या मित्रपक्षांसमवेत आम्हाला सातत्याने पाठिंबा देणारे आरपीआयचे माननीय रामदासजी आठवले
यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो. अपंगांनी आपल्याकडे काही कमी आहे असं आपल्या मनाला समजून सांगितलं नाही तर आपले जीवन सुखर होईल असं सांगतानाच आपल्याला जे 6 सेन्स आहेत त्यातील एखादा सेन्स कमी असेल तर त्याऐवजी एखादं जास्त मिळालेलं असतं. त्याचा वापर करून आपलं जीवन सुखर करावं. शासन आपल्या सोबत आहे असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलं. ते जागतिक दिव्यांग दिनानिमित्त साई कृपा शक्ती बहुउद्देशीय संस्था कसाल आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी त्यांच्या हस्ते दिव्यांग व्यक्तींमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. सांगायला मला थोडीशी खंत वाटते. एक झाड लावलेलं आहे, झाडावर पक्षी बसलेले आहेत आणि कोणीतरी टच केलं म्हणून पक्षी उडून गेले तरी परत परत पक्षी माझ्या या झाडावर येऊन बसतायत. हा मला आनंद आहे आणि ही माझी पावती आहे. आता पक्षी म्हणजे कोण हे तुम्ही ठरवायचं आहे, कारण तुम्ही आज तुमच्या जीवनाचा शिल्पकार तुझा आहे तुझ्यापाशी परी तू जागा चुकलास. साई कृपा संस्था काय करते आणि काय केलं हे तुम्हाला अहवाल वाचनामध्ये कळेल. ते मी सांगत नाही. मला काम करायला आवडतं, बोलायला आवडत नाही. आज जागतिक अपंग दिन हेलेन केलर यांच्या स्मृतिवृत्तात आपण हा साजरा करतो. मी वारंवार असं ज्या ठिकाणी जातो असं सांगत असतो की अपंगांनी आपल्याला काही कमी आहे किंवा आपल्याकडे काही त्रुटी आहे असं स्वतःला जर समजून सांगितलं नाही तर मला वाटतं त्यांचं जगणं जरा सुकर होईल. ज्यांना काही कमी दिलेलं आहे त्यांना काही जास्ती पण दिलेलं आहे काहीतरी. आपल्याकडे 6 इंद्रिय जे आपली म्हणतो 6 सेन्स म्हणतो ना त्यातलं एक तुम्हाला काही कमी झालं त्यातलं मला काहीतरी अजून ॲडिशन तुम्हाला मिळालेलं आहे. त्याचा जर तुम्ही जर चांगला पद्धतीने उपयोग करून घेतला की आपल्याकडे जास्ती काय आहे किंवा आपल्याला काय वेगळं दिले देवाने याचं जर तुम्ही जरा थोडंसं जर मनन केलं चिंतन केलं तर आपल्याला की आपल्याला काहीतरी वेगळं दिलंय. कोणाला कलेचा काही गुण दिलेला असतो, संगीताचा काही गुण दिलेला असतो, कोणाला तरी चांगलं चित्रकला दिली असते काहीतरी किंवा वेगळं काहीतरी करायचं त्यांना एक हे दिलेलं असतं, ज्ञान दिलेलं असतं आणि ते शोधलं पाहिजे आपण. आता ते शोधलं तर तुम्हाला वाटतं की आपलं जगणं फार सुकर होऊन जाईल. तसा तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे की मला काही कमी आहे म्हणून मग मला लोकांनी मला सहानुभूती दाखवावी असं न करता माझ्यामध्ये काही वेगळं काय आहे तर ते शोधलं आणि त्याचा विकास जर केला तर नक्की आपल्याला त्याचा फायदा होईल आणि आपण पुन्हा अवलंबून राहणार नाहीये. शासनाच्या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत पण सगळ्यापर्यंत करू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे की प्रत्येकाची गरज वेगळी आहे. म्हणजे एखाद्याला वाटलं की आम्हाला वाटतं की तुम्हाला अंधाला हे द्यावं तर अंधाला दिल्यानंतर बाकीच्या अपंगाला जो काय द्यावा हा प्रश्न पडतो आम्हाला पडतो. त्यामुळे प्रत्येकाची गरज वेगळी आहे. त्यामुळे शासनाकडून काही लिमिटेशन्स आम्हाला आहेत परंतु तरीही आम्ही काम करतो आहोत. आपल्याकडे यंत्रणा आहे, योजना काम करत आपल्या आहे तर वेगवेगळ्या त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. परंतु मग असं म्हटल्याप्रमाणे की आपल्याकडे वेगळं काय आहे जर शोधलं आपण तर मला वाटतं आपलं जीवन खरंच सुकर होऊन जाईल. मी माझ्याकडे सर आले परवा मला असंच आपल्याला कार्यक्रम यायचा आहे म्हटलं मी नक्की येतो कारण मला तुमच्या सगळ्यांशी बोलायचं होतं म्हणून. पण मला अजून एक कार्यक्रम वाटला मला थोडीशी मला घाई आहे. पण मला तुम्हाला अस्वस्थ करायचं आहे की आमच्या जेवढ्या शासनाच्या जेवढ्या योजना आहेत त्या माझ्याकडे तुम्ही या. आपण तुमचा न्याय तुम्हाला नक्की द्यायला प्रयत्न करू. आणि जसं म्हटलं मला की तुमच्याकडे जे काय आहे तुम्ही शोधलं ना तर त्यातलं ते तुम्हाला जास्ती आनंद जास्ती मिळेल असं मला असं नेहमी वाटतं आहे की तुम्ही तू शोधावा सगळ्यांनी. आणि पालकांनी पण आपल्या मुलांना आपल्याला काही त्याच्यात कमी आहे असं नसतं त्यात काय वेगळं आहे जर शोधत राहिलं असतं पालकांनी सुद्धा तो प्रयत्न केला पाहिजे की आपल्या मुलांना आपण वेगळं काय देऊ शकतो का काही ते दिलं तर मग समाजापुढे आपण जाताना वेगळ्या एक उत्साहाने जाऊ किंवा वेगळ्या आनंदाने तुम्हाला पुढे जाता येईल आणि आपल्याला चांगलं काम करता येईल. मला वाटतं मला इथं बोलवलं आणि मला संधी दिली तुमच्या बरोबर शेअर करण्याची त्याबद्दल सरांचा धन्यवाद. महायुतीकडून अखेर सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आलाय. राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आलाय. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिन्ही नेत्यांनी राज्यपालांना सत्ता स्थापनेचं पत्र दिलं. आता त्यानुसार गुरुवारी 5 डिसेंबरला सायंकाळी 5:30 वाजता आझाद मैदानावर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. त्यांच्यासोबत 2 उपमुख्यमंत्री हे शपथ घेतील. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार सत्ता स्थापनेच्या दाव्यासाठी राजभवनात दाखल झाले होते.
महायुती स्थापनेचा दावा त्यांनी केला. त्याआधी तिन्ही नेत्यांची बैठक पार पडली. तर आजच देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. भाजपच्या बैठकीपूर्वी भाजपच्या कोअर कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये भाजपचे वरिष्ठ नेते, केंद्रीय निरीक्षक विजय रुपाणी, निर्मला सीतारामन यांच्यासह अन्य नेते उपस्थित होते. त्यानंतर विधान भवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये भाजपच्या आमदारांची विधिमंडळ गटनेता निवडीची बैठक सुरू झाली. यावेळी सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांचं नाव घेत गटनेते पदाचा प्रस्ताव मांडला. याला पंकजा मुंडे, आशिष शेलार, रवींद्र चव्हाण यांच्यासह अन्य नेत्यांनी अनुमोदन दिलं आणि फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळ गटनेते निवड झाल्यानंतर आता अखेर सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झाला. त्यानुसार तिन्ही नेत्यांनी सत्ता स्थापनेचा दावा केलाय. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा मुंबईत झाल्यानंतर लगेचच रत्नागिरी शहर भाजपतर्फे फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष करण्यात आला. तसेच घोषणांनी परिसर दणाणून सोडला. भाजपा शहराध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या नेतृत्वात कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला. भाजपा कार्यालयाच्या रस्त्यावर फटाक्यांची भली मोठी माळ लावण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक मंदार खंडकर, मनोज पाटणकर, मंदार मयेकर, प्रशांत डिंगणकर, शैलेश बेर्डे, महिला शहराध्यक्षा पल्लवी पाटील, सुप्रिया रसाळ, महेंद्र मयेकर, सोनाली आंबेरकर, सायली बेर्डे, संपदा तळेकर, निलेश आखाडे, संदीप रसाळ आदी उपस्थित होते. दोडामार्ग पंचायत समिती आयोजित 52वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावर्षीचं विज्ञान प्रदर्शन हे श्री नवदुर्गा माध्यमिक विद्यालय आई या प्रशालेत ठेवण्यात आलं आहे. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयावर जवळपास 71 प्रतिकृती बनवण्यात आल्या. दोडामार्ग पंचायत समिती आयोजित 52वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा पार पडला. या वर्षीचं विज्ञान प्रदर्शन हे श्री नवदुर्गा माध्यमिक विद्यालय आई या प्रशालेत ठेवण्यात आलं. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयावर जवळपास 71 प्रतिकृती बनवण्यात आल्या. यावेळी व्यासपीठावर सहाय्यक गटविकास अधिकारी यशवंत गवस, वेदांत कंपनीचे अधिकारी वैभवी कुलकर्णी, गटशिक्षणाधिकारी निसार नदाफ, नवदुर्गा माध्यमिक विद्यालय आईच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला परियेकर, आई सरपंच तुषार नाईक, गटसमन्वयक गुरुदास कुबल, तळेखोल सरपंच वंदना सावंत यांसह सूर्यकांत नाईक, नंदकिशोर म्हापसेकर, महेश काळे, राजलक्ष्मी लोंढे, रामचंद्र ठाकूर यांसह अनेक शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. त्यावेळी विद्यार्थ्यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत गीतानं केलं. मला वाटतं विद्यार्थ्यांपैकी अनेक जणांना आता थोडं माहिती असेल, पण सस्टेनेबल म्हणजे इतकंच आहे की आज आपण जी वस्तू मुक्त हस्ताने वापरू शकतोय, कारण आपल्याला निसर्गाने ती दिलेली आहे, ती आजपासून पुढच्या जनरेशनला 2 किंवा 3 पिढ्यांनंतर तितक्या मुबलक प्रमाणामध्ये अवेलेबल असेल का, आणि जर नसणार आहे तर ती राहावी यासाठी आपण काय पावलं उचलायला हवी आहेत, माणूस म्हणून आणि इंडस्ट्री म्हणून सुद्धा. इंडस्ट्री म्हणून आम्ही काय पावलं उचलतो हे मी तुम्हाला एक वेदांता जी नॅचरल रिसोर्स कंपनी आहे यांच्या अनुषंगाने किंवा पर्स्पेक्टिव्हमध्ये सांगू शकते. वेदांता किंवा तत्सम कुठलीही नॅचरल रिसोर्स इंडस्ट्री ही 2 अतिशय महत्त्वाच्या पॅरामीटर्सवर काम करते, जे तुमच्यासाठी अंडरस्टँड करणं खूप गरजेचं आहे. आज जितकं गव्हर्नमेंट किंवा पब्लिक डिपार्टमेंट्स ही एक व्यवसाय किंवा नोकरी संधी, करिअर संधी म्हणून आपण पाहतो, तितकंच कॉर्पोरेट सेक्टर हे अतिशय फास्ट पेसने ग्रो करणारं सेक्टर आहे. आणि मला वाटतं ॲज कम्पेअर्ड टू द गव्हर्नमेंट अँड अदर इंडस्ट्रीज
कॉर्पोरेट्स मधली तुमची एंट्री ही अतिशय अनबायस्ड आणि इझी असू शकते जर तुम्ही स्ट्रॅटेजिकली त्याला अप्रोच करणार तर. घ्यावं लागलं होतं 1916 सालीच्या आसपास लोकमान्य टिळकांना. पण छत्रपतींनी त्यावेळेस सांगितलं की नौकावीराचं महत्व त्यांना कळालं आणि भारतातील नाविक दल त्या ठिकाणी स्थापन केलं, जेणेकरून आपल्या समुद्री ज्या सीमा असतील त्यांचं रक्षण केलं गेलं. अशा पद्धतीच्या वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्या मुलांमध्ये रुजवले गेले पाहिजे की ज्या काही धर्म ग्रंथामध्ये काही दिलेल्या असतील त्या प्रथा परंपरा आजच्या काळाशी सुसंगत आहे की नाही, त्या आजच्या काळाला लागू आहे की नाही, या गोष्टींबाबत आपण आपलं आत्मसात म्हणजे हे केलं पाहिजे, आपलं परीक्षण केलं पाहिजे बाबतीमध्ये. तुम्हाला अजून एक चौथं उदाहरण देतो मी की ज्यावेळेस आपलं अंतराळ संस्था स्थापन झाली इस्रो नावाची 1963 साली जी इस्रो, आजही तुम्ही इस्रोचे जे फोटो बघितले असतील, म्हणजे पहिलं त्यांनी रॉकेटचं उड्डाण केलं 1963 साली जे रॉकेटचं उड्डाण केलं त्याच्यामध्ये त्यांनी जे रॉकेट नेलंय त्याच्यामध्ये बैलगाडीच्या माध्यमातून नेलेलं आहे. त्यामुळे आपल्याकडे आज संसाधनं किती आहेत किंवा किती नाहीत याचा विचार न करता त्या आहे त्या संसाधनामधून कसं आपल्याला पुढे जाता येईल हे आपल्याला ते दृष्टिकोन सुचते. आज जगातील 4 नामवंत संस्थेमध्ये इस्रोचा समावेश होतो. म्हणजे त्या काळात त्यांनी जे प्रयत्न सुरू केले होते संसाधन नसताना सुद्धा, देशाकडे त्यावेळेस तेवढी संसाधन उपलब्ध नसताना सुद्धा त्यांनी त्या बाबतीमध्ये एवढी प्रगती केली. आज जगातील 4 सर्वोत्तम संस्थेमध्ये त्यांनी त्यांचं तंत्रज्ञान इस्रो संस्थेकडे आहे. जे आता मग टेस्लाचं उदाहरण दिलं की रियुजेबल रॉकेट जे परत आलं, ती टेक्नॉलॉजी पण भारताकडे पण आहे, त्यांचा पण प्रयोग चालू आहे त्याच्या बाबतीमध्ये. मी आता खरं तर हा वेळ तुमचा आहे, म्हणजे तुमचं जे विज्ञान प्रदर्शन केलंय की तुम्ही जे काम केलंय ते आम्हाला बघायचंय. म्हणजे तुमचा जास्त वेळ काय मी काही घेणार नाहीये कोणत्याही गोष्टी बाबतीमध्ये. तुम्ही जे काय काय प्रयोग केले ते आम्हाला खरं बघायचं, हा विज्ञानाचा दृष्टिकोन तुमच्या मार्फत आहे. एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री व्हावं अशी शिवसेनेची इच्छा आहे. ते जो निर्णय घेतील त्याला समर्थन आहे असं वक्तव्य उदय सामंत यांनी केलंय. उशीर होण्याचा काही संबंध शिवसेना पक्षाशी निगडीत नाही, कारण आज भाजपाच्या गटनेत्याची निवड आज झाली आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी 2 वेळा पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे की शिवसेनेच्या बाबतीत मध्ये माननीय अमित शहा साहेब, मोदी साहेब मुख्यमंत्री पदाचा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील आणि त्याचं आम्ही समर्थन करू. त्याच्यामुळे आमच्यामुळे कुठंच थांबलेलं होतं असं मला वाटत नाही, परंतु भाजपाची काही प्रोसिजर असेल ती प्रोसिजर आज पूर्ण झालेली आहे आणि उपमुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये आम्ही सगळेच आमदार 100% आग्रही आहोत की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सरकारमध्ये आलं पाहिजे, उपमुख्यमंत्री पद घेतलं पाहिजे आणि त्यांनी महाराष्ट्राच्या सेवेसाठी जे काही उपक्रम सुरू केलेले आहेत ते सातत्यानं चालू ठेवण्यासाठी त्यांनी सरकारमध्ये राहून काही निर्णय घेतले पाहिजे. आमची सगळ्यांची भूमिका आहे आणि आमची भूमिका एकनाथ शिंदे साहेब मान्य करतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. त्याच्यामुळे शिवसेना म्हणून उपमुख्यमंत्री म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबच असतील हा आमचा विश्वास आहे. नाही, पहिली गोष्ट काल दिवसभराचा जर तुम्ही म्हणजे पूर्ण आढावा घेतला तर मी स्वतः 2 वाजता देवेंद्रजींना भेटलेलो होतो. त्याच्यानंतर गिरीश महाजन साहेब वर्षावर येऊन सीएम साहेबांना भेटलेले होते आणि त्याच्यानंतर देवेंद्रजींची आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा झाली असेल आणि त्याच्यामध्ये प्रकृतीची विचारणा देखील करायला देवेंद्रजी आलेले होते. म्हणून मला असं वाटतं की दोघांमधलं बॉन्डिंग जे आहे ते पूर्वीपासूनच आहे. मला असं कुठेही वाटत नाही की तुम्हाला अपेक्षित असलेल्या बातम्या मिळतील, त्याच्यामुळे ब्रेकिंग मिळेल असं मला वाटत नाही. आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं की आमची सगळ्यांची इच्छा आहे, एकनाथ शिंदे साहेबांची इच्छा काय आहे याच्यापेक्षा आमची सगळ्यांची इच्छा आहे. 60-61 आम्ही जे आमदार आहोत, आमचं नेतृत्व सरकारमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनीच करावं ही आमची स्पष्ट पद्धतीची भूमिका आहे. आता तुम्ही अर्जुन भाऊंना विचाराय तर किशोर बाप्पा सगळ्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की याच्यावर जर तर नाहीच आहे, प्रश्नचिन्ह नाहीच आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं ही शिवसेना म्हणून शिवसैनिकांची आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या आमच्या आमदार खासदारांची सगळ्यांची इच्छा आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 12 दिवस झालेत. त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा पेच अखेर सुटल्याचं चित्र आहे. महायुतीतील भाजपनं मुख्यमंत्री पदासाठीचं नाव जाहीर केलंय. आज भाजपनं अखेर मुख्यमंत्री पदाचं आणि विधिमंडळाच्या नेतेपदी एकमतानं निवड झाली आहे. त्यामुळे आता शपथविधीचा काउंटडाऊन सुरू झालाय.
आज पार पडलेल्या विधिमंडळाच्या गटनेतापदी देवेंद्र फडणवीसांची एकमतानं निवड करण्यात आली आहे। त्यानंतर आता देवेंद्र फडणवीसांचा मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा झालाय। आज झालेल्या पक्षाच्या कोअर कमिटीच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळाचा नेता म्हणून निवड करण्यात आली आहे। गुरुवारी 5 डिसेंबरला फडणवीसांचा आझाद मैदानावर महायुतीच्या मुख्यमंत्र्यांचा आणि इतर मंत्र्यांच्या उपस्थितीत शपथविधी सोहळा पार पडणार आहे। मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीनंतर राज्याचे 21वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस काम पाहतील। राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठं यश मिळालं। महायुतीला राज्यात 237 जागा मिळाल्या आहेत, तर महायुतीमध्ये भाजप मोठा पक्ष ठरलाय। यामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने 132 जागा जिंकल्यात। महायुतीत सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपकडून विधिमंडळ गटनेता म्हणून निवड करण्यात आला नव्हता। आज भाजपकडून विधिमंडळ गटनेता निवडण्याची महत्त्वाची बैठक विधिमंडळात पार पडली। त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवण्यात आला। त्याला पक्षातील आणि कमिटीतील अन्य नेत्यांनी आणि आमदारांनी एकमतानं अनुमोदन दिलंय। देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय। भाजपच्या या बैठकीपूर्वी भाजपच्या कोअर कमिटीची बैठक पार पडली। या बैठकीमध्ये भाजपचे वरिष्ठ नेते, केंद्रीय निरीक्षक विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन यांच्यासह अन्य नेते उपस्थित होते। त्यानंतर विधान भवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये भाजपच्या आमदारांची विधिमंडळ गटनेता निवडीची बैठक सुरू झाली। यावेळी सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांचं नाव घेत गटनेते पदाचा प्रस्ताव मांडला। याला पंकजा मुंडे, आशिष शेलार आणि रवींद्र चव्हाण यांच्यासह अन्य नेत्यांनी अनुमोदन दिलंय आणि फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय। देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाल्यानंतर आता अखेर सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झालाय। विधिमंडळ पक्ष बैठकीमध्ये भाजपच्या केंद्रीय निरीक्षकांच्या भेटीनंतर अखेर पक्षाच्या गटनेतेपदी एकमतानं देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला स्वीकृती देण्यात आली। पण मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर करण्यास इतका उशीर का झाला, असा प्रश्न साऱ्यांनाच पडला। भाजपकडून यामागचं कारण सांगण्यात आलंय। यावर भाजपचे निरीक्षक विजय रुपाणी यांनी प्रतिक्रिया दिली आहे। खुशी की बात यह है कि विधानसभा के सभी सदस्य और हमारे संसदीय दल की जो बैठक हुई उसमें एक मत यानी कि सर्वसम्मति से आज विधानसभा संसदीय दल के नेता के रूप में हमारे पूर्व मुख्यमंत्री, वर्तमान में उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी को सबने नेता के स्वरूप में चुना है। एक मत से हुआ। सभी लोगों ने, सभी सीनियर लोगों ने प्रस्ताव रखा और बाकी लोगों ने, सभी लोगों ने सपोर्ट किया। अन्य कोई नाम का प्रस्ताव ही नहीं था। एक मत से चुनाव प्रक्रिया यहां हुई और देवेंद्र फडणवीस जी को नेता घोषित किया है। और यहाँ आज हमारी संसदीय दल के नेता की चुनाव की सभी प्रक्रिया अच्छे वातावरण में उत्साह के साथ, आनंद के साथ संपन्न हुई है। नहीं, एक्चुअली हमारी पार्टी कलेक्टिव डिसीजन लेती है। कलेक्टिव डिसीजन में कभी कभी देर भी होता है। हमारे यहाँ कोई डिक्टेटरशिप नहीं है, तभी तो 1, 2, 3, 4 हो जाता है। तो कलेक्टिव और गठबंधन का हमने जो चुनाव लड़ा, तो गठबंधन में सबको साथ चर्चा विचारणा करते हुए ये निर्णय हुआ है। तो थोड़ी देर लगी है, बाकी कोई प्रॉब्लम नहीं था। भाजपच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली आहे। कोअर कमिटीच्या बैठकीमध्ये फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय। विधिमंडळाच्या सेंट्रल हॉलमध्ये झालेल्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे। भाजपकडून पक्ष निरीक्षक म्हणून निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी आले आहेत। देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी निवड झाल्यानं आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आझाद मैदानावर शपथविधी घेणार आहेत, हे निश्चित झालंय। भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार यांनी मांडला, तर या प्रस्तावाला भाजपच्या आमदारांनी अनुमोदन दिलंय। आज आपल्या सर्वांकरता मी महाराष्ट्राच्या विधिमंडळ
गटनेतेपदी आपल्या सगळ्यांचे मित्र, आपल्या सगळ्यांचे नेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय देवेंद्रजी, सरिताताई, माननीय देवेंद्रजी, सरिताताई, गंगाधरराव फडणवीस यांचं नाव या ठिकाणी सुचवतो. भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर श्रद्धा ठेवून चालणारे शिवभक्त श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव आपल्या समोर मांडतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मालवणात पार पडलेल्या नौसेना दिनाला आज 1 वर्ष पूर्ण झालंय. नौदलाच्या कवायती पाहून सारेच थक्क झाले. मात्र यानिमित्त राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळण्याच्या घटनेमुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली. आता हा पुतळा उभारणीच्या कामाला कधी सुरुवात होणार आहे याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. गेल्या वर्षीचा नौसेना दिन सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मालवण तारकर्ली समुद्र किनाऱ्यावर पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह अनेक व्हीव्हीआयपी मंडळी मालवणात येऊन गेले. या कार्यक्रमाला 1 वर्ष पूर्ण झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या आधी होणाऱ्या रंगीत तालीम आणि त्यांचा मालवण दौरा मालवणवासियांनी याची देही याची डोळा पाहिला अन अनुभवला देखील. या नौसेना दिनानिमित्त मालवणच्या राजकोट इथं किल्ला उभारताना छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा देखील उभारण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं होतं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नौदल दिन साजरा झाला. नौसेनेच्या कवायती तारकर्ली समुद्र किनाऱ्यावर पार पडल्या. यावेळी तारकर्लीसह मालवणच्या वायरी दांडी किनारपट्टीवर हजारो जनसमुदाय उपस्थित होता. आजही मालवणवासीय नौसेना दिन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याची चर्चा करतायत. त्यात जास्त चर्चा होते ती राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची. नौसेना दिनानिमित्त राजकोट इथं किल्ला उभारताना छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात आला. सुरुवातीला किल्ले सिंधुदुर्ग इथं जागेची चाचपणी करण्यात आली. मात्र तिथं जागा उपलब्ध न झाल्यानं राजकोट परिसरात शासनाच्या जागेत उभारण्याचा निर्णय झाला. येथील परिसराचं रूपडच बदलून गेलं. दुर्लक्षित असलेला हा परिसर स्वच्छ करताना तिथं किल्ल्याची उभारणी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची उभारणी करण्यात आली. अवघ्या 2 महिन्यात ही सर्व कामं मार्गी लागली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं अनावरण झालं. आणि अवघ्या काही महिन्यातच म्हणजे 26 ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. या दुर्घटनेनंतर राज्यात संतापाची लाट उसळली. राज्यातील अनेक नेत्यांनी भेट देऊन घटनेचा निषेध केला. पुतळा उभारण्यात एवढी घाई का केली असा प्रश्न उपस्थित झाला. महाविकास आघाडीनं मोर्चाचं आयोजन केलं. त्यावेळीच माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे, आमदार निलेश राणे, भाजपा पदाधिकारी आणि युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे हे आमने सामने आले. दोन्ही गटात जोरदार राडा झाला. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या. राजकोट किल्ल्यातच हा राडा झाला. मनोज सरांगे पाटील सुद्धा येऊन गेले. या बांधकामाचे सल्लागार आणि रचनाकार यांना अटक सुद्धा झाली. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही घटना घडल्यानं महायुतीचं सरकार तोंडघशी पडलं होतं. निवडणुकीतच हाच कळीचा मुद्दा बनला होता. मात्र तत्पूर्वी शासनानं पुन्हा पुतळा उभारण्याची निविदा काढली. आता राज्यात पुन्हा एकदा
महायुतीची एकहाती सत्ता आली, त्यामुळे पुतळा उभारणीच्या कामाला गती मिळण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर कामाला सुरुवात करावी अशी मागणी शिवप्रेमींकडून होते. त्यामुळे आज वर्षभरानंतर नौदलाचा कार्यक्रम, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हा चर्चेत आहे. कृष्णा ढोलम, कोकण सात लाईव्ह, मालवण. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसच. विद्यार्थ्यांची बस आदळली संरक्षण कठड्याला. आणि शिवरायांच्या नव्या पुतळ्याची उभारणी कधी? कोकण सात लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.